नमस्कार. नमस्कार हो. आपलं नाव आणि पत्ता सांगा की. माझं नाव ज्ञानदेव विलास नाईक, गाव मंगसुळी, कागवाड तालुका, बेळगाव जिल्हा. काय आहे त्या रेड्याचे वैशिष्ट्य? वैशिष्ट्य बघा, तिला 1.5 कोटीला मागितले तो 3 वर्ष होत तवा. याचं वजन उंची किती आहे? उंची 5.5 फूट आहे. वजन 1.5 टन आहे हो. वजन 1.5 टन आहे. होय. तुमच्या गोट्यात जन्मलेला आहे का? होय, आपल्या गोट्यात जन्मलं. ही जी आहे लहान तर पंजाबखंड आहे. 1,40,000 देऊन आपले घरी जन्मलं आहे. किती आहे ह्याच्या आईचं मिल्क रेकॉर्ड? ती एक 17-18 लिटर दूध देतात ती घेऊ ही जी आई. 17-18 लिटर. होय होय. ह्याची मागणी किती झाली मला? मागणी 1.5 कोटीला मागितले तो 3 वर्ष होतं तवा. 1.5 कोटीला. आता किती वर्षाचा आहे? आता 6 वर्षाचा आहे. 6 वर्षाचा. दाताला? दाताला जुळलं आता. दाताला जुळलंय. बरोबर. म्हणजे आता ब्रीडिंगसाठी चालू आहे? ब्रीडिंगसाठी आहे. हिंद केसरी म्हणा पुरस्कार मिळाले आम्हाला 10 वेळा हिंद केसरी. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर 6361 898410.